Good morning student. In last lecture we learned some cost concept. In today's lecture also we learn some another cost concept. So first is fixed and variable cost. While the producing goods and services, business firm use a various factor of production. Some of the factor are variable while the other are fixed. For example, land, machinery, top official are the considered as fixed factor, whereas the factor like daily labors, raw materials, transport requirements are considered as a variable factors. The cost incurred on fixed factor of production is called fixed cost, while the other incurred on variable factor of production is called variable cost. म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला नेक्स्ट कॉन्सेप्ट दिली आहे ती म्हणजे फिक्स कॉस्ट आणि व्हेरिएबल कॉस्ट. तर एखादी बिझनेस फर्म ही त्या ठिकाणी एखादा प्रोडक्ट किंवा सर्व्हिस प्रोड्यूस करत असताना त्या ठिकाणी वेगवेगळे फॅक्टर हे त्या ठिकाणी आपल्याला यूज करता दिसून येतात. मग त्यामध्ये काही व्हेरिएबल फॅक्टर असतील तर काही फिक्स फॅक्टर हे त्या ठिकाणी यूज करताना दिसून येते. मग फिक्स फॅक्टर कोणकोणते तर त्यामध्ये लँड असेल, मशिनरी असतील, त्याचबरोबर टॉप ऑफिशियल असतील हे त्या ठिकाणी फिक्स फॅक्टर म्हणून कन्सिडर केले जातात. तर डेली लेबर असेल, रॉ मटेरियल असेल किंवा ट्रान्सपोर्टेशन रिक्वायरमेंट असतील ते त्या ठिकाणी व्हेरिएबल फॅक्टरमध्ये त्या ठिकाणी कन्सिडर केले जातात. मग फिक्स कॉस्ट ही कशामधून येते तर जे काही फिक्स फॅक्टरच्या माध्यमातून जी काही कॉस्ट आपल्याला येत असते त्याला आपण फिक्स कॉस्ट असं म्हटलं जातं. आणि व्हेरिएबल फॅक्टरच्या माध्यमातून जी काही कॉस्ट येत असते त्याला आपण व्हेरिएबल कॉस्ट असं म्हटलं जातं. म्हणजेच लँडची रेंट असेल, त्याचबरोबर मशिनरीचं डिप्रिसिएशन असेल, त्याचबरोबर टॉप ऑफिशियलची सॅलरीज असतील, या कॉस्ट आपल्याला त्या ठिकाणी फिक्स कॉस्टमध्ये इन्क्लूड केल्या जातात. तर डेली लेबरची कॉस्ट असेल म्हणजेच त्यांचे वेजेस असतील, त्याचबरोबर रॉ मटेरियलची कॉस्ट असेल, त्याचबरोबर ट्रान्सपोर्टेशन कॉस्ट असेल, या कॉस्ट ठिकाणी आपल्याला व्हेरिएबल कॉस्टमध्ये इन्क्लूड केल्या जातात. या ठिकाणी आपल्याला फिक्स कॉस्ट आणि व्हेरिएबल कॉस्ट यांच्यामधला आपल्याला डिफरन्स दिलेला आहे तो आपण आता पुढे पाहणार आहोत. फर्स्ट इज इट रेफर्स टू द कॉस्ट इन्कर्ड ऑन द फिक्स फॅक्टर ऑफ प्रोडक्शन. म्हणजेच फिक्स्ड कॉस्टला पहिला आपल्याला पॉईंट दिला आहे त्यामध्ये सांगितलं आहे की जी काही कॉस्ट आपल्याला फिक्स फॅक्टरसाठी येत असते म्हणजेच प्रोडक्शनच्या फिक्स फॅक्टरची जी काही कॉस्ट येत असते त्याला आपण फिक्स कॉस्ट असं म्हटलं जातं. तर व्हेरिएबल कॉस्ट इट रेफर्स टू द कॉस्ट ऑफ इन्कर्ड ऑन द व्हेरिएबल फॅक्टर ऑफ प्रोडक्शन. म्हणजेच प्रोडक्शन फॅक्टरच्या व्हेरिएबल फॅक्टरची जी काही कॉस्ट येत असते त्याला आपण व्हेरिएबल कॉस्ट असं म्हटलं जातं. नेक्स्ट इज फिक्स कॉस्ट रिमेन द कॉन्स्टंट इज रिस्पेक्टिव्ह ऑफ लेवल ऑफ आउटपुट. म्हणजेच त्या ठिकाणी फिक्स कॉस्ट ही आपल्याला त्या ठिकाणी कॉन्स्टंट असलेली दिसून येते. म्हणजेच आपण किती प्रमाणात त्या ठिकाणी प्रोडक्शन घेतलं तरी आपल्याला फिक्स कॉस्ट ही त्या ठिकाणी फिक्स असलेली दिसून येते. म्हणजे ती कॉन्स्टंट असलेली किंवा समान असलेली दिसून येते. इन व्हेरिएबल कॉस्ट व्हेरीज विथ द लेवल ऑफ आउटपुट. म्हणजेच व्हेरिएबल कॉस्ट ही आपल्याला प्रत्येक आउटपुटनुसार त्या ठिकाणी चेंज झालेली दिसून येते. म्हणजे ज्या प्रमाणात आपण आउटपुट घेऊ त्यानुसार आपल्याला त्या ठिकाणी व्हेरिएबल कॉस्ट ही चेंज होताना दिसून येते. परंतु फिक्स कॉस्ट ही आपल्याला आपण किती प्रमाणात त्या ठिकाणी आउटपुट घेतलं तरी त्या ठिकाणी आपल्याला फिक्स कॉस्ट ही चेंज होताना दिसून येत नाही. When if the output is nil, fixed cost will be incurred. म्हणजे त्या ठिकाणी आउटपुट जरी आपण नील ठेवलं म्हणजेच आपण कोणत्याही प्रकारचं आउटपुट घेतलं नाही तरी फिक्स कॉस्ट ही आपल्याला त्या ठिकाणी येताना दिसून येते. म्हणजेच फिक्स कॉस्ट ही आपल्याला त्या ठिकाणी पे करावीच लागते. म्हणजेच आपण समजा लँड घेतली म्हणजेच लँडचं रेंट आपल्याला पे करायचं आहे आणि 1 मंथमध्ये आपण कोणत्याही प्रकारचं प्रोडक्शन घेतलं नाही तरी देखील आपल्याला त्या ठिकाणी त्या लँडचं रेंट हे त्या ठिकाणी द्यावंच लागतं. अशा पद्धतीने आपल्याला फिक्स कॉस्ट ही त्या ठिकाणी आउटपुट नील असलं तरी आपल्याला त्या ठिकाणी द्यावीच लागते. व्हेरिएबल कॉस्ट दिस विल इन्कर्ड अँड डिक्रीज व्हाईल द लेवल ऑफ आउटपुट. म्हणजेच त्या ठिकाणी व्हेरिएबल कॉस्ट ही आपल्याला त्या ठिकाणी आउटपुटवरती डिपेंड असलेली दिसून येते. म्हणजे ज्या प्रमाणात आपण आउटपुट घेऊ त्या प्रमाणात आपल्याला व्हेरिएबल कॉस्ट ही वाढलेली किंवा कमी झालेली दिसून येते. नेक्स्ट इज द फिक्स कॉस्ट. दिस इज ऑल्सो नोन एज सप्लिमेंटरी कॉस्ट और ओव्हरहेड कॉस्ट. म्हणजेच त्या ठिकाणी फिक्स कॉस्टला सप्लिमेंटरी कॉस्ट किंवा ओव्हरहेड कॉस्ट असं देखील म्हटलं जातं. तर व्हेरिएबल कॉस्ट इज ऑल्सो नोन एज प्राईम कॉस्ट. म्हणजेच व्हेरिएबल कॉस्टला त्या ठिकाणी प्राईम कॉस्ट असं म्हटलं जातं. नेक्स्ट आपल्याला दिलं आहे ते म्हणजे इट इन्क्लूड्स. म्हणजे फिक्स कॉस्टमध्ये कोणकोणते फॅक्टर त्या ठिकाणी इन्क्लूड केलेले असतात तर रेंट ऑफ बिल्डिंग म्हणजेच बिल्डिंगचं रेंट असेल ते त्या ठिकाणी इन्क्लूड केलं जातं. इंटरेस्ट पेड ऑन कॅपिटल म्हणजेच कॅपिटलवरती जे काही आपण इंटरेस्ट पेड करत असतो त्यालाच आपण फिक्स कॉस्टमध्ये इन्क्लूड करत असतो. त्याच्यानंतर इन्शुरन्स प्रीमियम म्हणजेच आपण जो काही मशिनरीवरती किंवा बिल्डिंगवरती जो काही इन्शुरन्स घेतलेला असतो त्याचा प्रीमियम असेल तो त्या ठिकाणी फिक्स कॉस्टमध्ये इन्क्लूड केला जातो. त्याच्यानंतर प्रॉपर्टी टॅक्स म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्स जो काय आपण पे करत असतो तो देखील त्या ठिकाणी फिक्स कॉस्टमध्ये ॲड केला जातो. त्याच्यानंतर डिप्रिसिएशन अँड मशिनरी अलाउन्सेस, मेंटेनन्स अलाउन्स म्हणजे जे काही मशिनरीवरती डिप्रिसिएशन असेल त्याचबरोबर मेंटेनन्स अलाउन्सेस असतील, मशिनरीचे असतील, बिल्डिंगचे असतील, मेंटेनन्स अलाउन्सेस असतील हे त्या ठिकाणी फिक्स कॉस्टमध्ये अलाउड केले जातात किंवा इन्क्लूड केले जातात. नेक्स्ट इज व्हेरिएबल कॉस्ट. इट इन्क्लूड प्राइस ऑफ रॉ मटेरियल. म्हणजेच व्हेरिएबल कॉस्टमध्ये कोणकोणते फॅक्टर इन्क्लूड केले जातात तर रॉ मटेरियलचं कॉस्ट असेल, त्याचबरोबर वेजेस ऑफ लेबर म्हणजेच लेबरचं जे काही वेजेस असतील किंवा त्याची काही पगार असेल किंवा त्याची जी काही सॅलरी असेल ती त्या ठिकाणी ॲड केली जाते. सेल्स टॅक्स म्हणजे सेल्स टॅक्स असेल तो त्या ठिकाणी ॲड केला जातो. त्याचबरोबर ट्रान्सपोर्ट एक्सपेंडिचर म्हणजे ट्रान्सपोर्टसाठी लागणारे जो काही खर्च आहे तो त्या ठिकाणी आपल्याला व्हेरिएबल कॉस्टमध्ये इन्क्लूड केलेला दिसून येतो. अशा पद्धतीने आपल्याला फिक्स कॉस्ट आणि व्हेरिएबल कॉस्टमध्ये डिफरन्स असलेला दिसून येतो. द डिस्टिंक्शन बिटवीन
too relevant only is in short run. In long run, all the factors are variable. Hence, the firm will incur only variable cost in long run. Distinction is significant in short run. This is because any firm must recover the variable cost in the short run if it is went to continue production. Even if the firm is closed down, fixed cost will be incurred. Hence, it necessary to recover variable cost in production in short run. म्हणजे ज्या प्रकारचा डिफरन्स आहे, म्हणजेच आपल्याला फिक्स कॉस्ट आणि व्हेरिएबल कॉस्टमधला डिफरन्स दिलेला आहे तो आपल्याला शॉर्ट रनसाठी दिसून येतो. म्हणजे शॉर्ट रनमध्ये फक्त आपल्याला अशा पद्धतीचे व्हेरिएबल हे ठिकाणी फिक्स आणि व्हेरिएबल असलेले दिसून येतात. कारण आपण लॉंग रनचा विचार केला तर त्या ठिकाणी आपल्याला सर्व फॅक्टर हे त्या ठिकाणी व्हेरिएबल असलेले दिसून येतात. म्हणजेच आपण लॉंग रनसाठी बिझनेस जर पाहिला तर त्या ठिकाणी आपल्याला लँड अँड बिल्डिंगमध्ये देखील आपल्याला त्या ठिकाणी चेंज झालेलं दिसून येतं. म्हणजेच ते देखील आपल्याला चेंज होताना दिसून येतात. त्यामुळे जो काय आपल्याला डिफरन्स दिलेला आहे तो आपल्याला फक्त शॉर्ट रनमध्ये दिसून येतो. लॉंग रनमध्ये सर्व फॅक्टर हे त्या ठिकाणी आपल्याला व्हेरिएबल असलेले दिसून येतात. त्यामुळे त्या ठिकाणी आपल्याला जी काही व्हेरिएबल कॉस्ट आहे ती शॉर्ट रनमध्ये आपल्याला रिकवर देखील झालेले दिसून येते. म्हणजे ज्या काही व्हेरिएबल कॉस्ट आहेत त्या आपल्याला शॉर्ट रनमध्ये देखील रिकवर झालेले दिसून येतात. त्याचबरोबर फिक्स कॉस्ट आहेत ह्या ठिकाणी आपल्याला जर फर्म क्लोज जरी झाली तरी त्या ठिकाणी आपल्याला फिक्स कॉस्ट ही येताना दिसून येते. म्हणजे आपली फर्म त्या ठिकाणी क्लोज केली तरी आपल्याला त्या ठिकाणी लँडचं रेंट असेल ते आपल्याला द्यावं लागतं किंवा बिल्डिंगचं रेंट असेल हे आपल्याला त्या ठिकाणी द्यावं लागतं. अशा पद्धतीच्या गोष्टी या ठिकाणी आपल्याला फिक्स कॉस्टमध्ये कायमस्वरूपी राहिलेले दिसून येतात. कॉन्सेप्ट इज हिस्टॉरिकल कॉस्ट अँड रिप्लेसमेंट कॉस्ट. Historical cost refers to the actual cost incurred for the producing a commodity or services. It is also known as actual cost or pecuniary cost. These include the actual amount paid as wages, interest, rent, etc. Conventional accounting system values the asset of company on the basis of historical cost. म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला नेक्स्ट कॉन्सेप्ट दिली ती म्हणजे हिस्टॉरिकल कॉस्ट अँड रिप्लेसमेंट कॉस्ट. तर हिस्टॉरिकल कॉस्ट म्हणजेच काय तर जी ॲक्च्युअल आपल्याला प्रोडक्शनमध्ये कॉस्ट येत असते म्हणजे एखाद्या प्रोडक्टचं किंवा सर्व्हिसचं प्रोडक्शन घेण्यासाठी जी काही ॲक्च्युअल कॉस्ट त्या ठिकाणी येत असते त्याला आपण हिस्टॉरिकल कॉस्ट असं म्हटलं जातं. त्यालाच ॲक्च्युअल कॉस्ट किंवा प्रिक्युनरी कॉस्ट असं देखील म्हटलं जातं. त्यामध्ये मग वेजेस असेल, इंटरेस्ट असेल, रेंट असेल या अमाऊंट त्यामध्ये ॲड केले जातात. म्हणजे हिस्टॉरिकल कॉस्टमध्ये आपल्याला त्या ठिकाणी ॲक्च्युअल पेड केलेली अमाऊंट म्हणजे वेजेससाठी पेड केलेली अमाऊंट असेल, पेड केलेला इंटरेस्ट असेल, रेंट पेड केलेला असेल या अमाऊंट त्या ठिकाणी हिस्टॉरिकल कॉस्टमध्ये इन्क्लूड केल्या जातात. त्याचबरोबर कन्व्हेन्शनल अकाउंटिंग सिस्टमच्या माध्यमातून एखाद्या कंपनीच्या असेटची व्हॅल्यू ही त्या ठिकाणी हिस्टॉरिकल कॉस्टच्या बेसिसवरती डिसाईड केली जाते. म्हणजेच आपल्याला जर समजा एखाद्या कंपनीची असेटची व्हॅल्यू त्या ठिकाणी डिसाईड करायची असेल तर कन्व्हेन्शनल अकाउंटिंग सिस्टमच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपण हिस्टॉरिकल कॉस्ट बेसिसवरती आपण त्या ठिकाणी डिसाईड करू शकतो. रिप्लेसमेंट कॉस्ट रेफर्स द कॉस्ट ऑफ रिप्लेसिंग द असेट्स the values of the assets in current period. Historical cost and replacement cost will the remain same if the price level remain constant. म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला रिप्लेसमेंट कॉस्ट म्हणजेच काय तर दिले आहे. रिप्लेसमेंट कॉस्ट म्हणजेच काय तर एखाद्या असेटचं रिप्लेसमेंट करत असताना आपल्याला जी काही कॉस्ट येत असते त्यालाच आपण रिप्लेसमेंट कॉस्ट असं म्हटलं जातं. म्हणजे एखादी असेट त्या ठिकाणी आपण रिप्लेस करत असू तर त्याच्यासाठी जी काही आपल्याला कॉस्ट येत असते त्याला आपण रिप्लेसमेंट कॉस्ट असं म्हटलं जातं. त्याचबरोबर रिप्लेसमेंट कॉस्ट ही आपल्याला त्या असेटची करंट पिरियडमधली जी काही व्हॅल्यू आहे तीच आपल्याला रिप्लेसमेंट कॉस्ट म्हणून त्या ठिकाणी डिसाईड केली जाते. म्हणजेच जे एखाद्या असेट आपण रिप्लेसमेंट करत असू त्याची ती करंट मार्केटमध्ये जी काही प्राईज आहे किंवा करंट सिच्युएशनमध्ये जी काही प्राईज आहे त्यालाच आपण रिप्लेसमेंट कॉस्ट असं म्हटलं जातं. त्याचबरोबर जर समजा आपली प्राईज लेवल ही कॉन्स्टंट असेल म्हणजेच जर त्या ठिकाणी मार्केटमधली प्राईज लेवल ही कॉन्स्टंट असेल तर त्या ठिकाणी हिस्टॉरिकल कॉस्ट आणि रिप्लेसमेंट कॉस्ट ही आपल्याला त्या ठिकाणी सेम असलेले दिसून येते. म्हणजेच जर समजा मार्केटमधली प्राईज लेवल कॉन्स्टंट असली तर आपल्याला त्या ठिकाणी रिप्लेसमेंट कॉस्ट आणि हिस्टॉरिकल कॉस्ट ह्या सेम असलेल्या दिसून येतात. However, the price level does not remain constant when there is a inflation in the economy. Replacement cost will be higher than the historical cost and vice versa where there is deflation. While the historical cost is widely used in traditional accounting system, replacement cost has generally validated in practical decision making. The business firm in the reality given the importance to replacement cost as the current value of asset is more important than the cost incurred in the past. परंतु जर या ठिकाणी इकॉनॉमीमध्ये इन्फ्लेशन असेल तर त्या ठिकाणी प्राईस लेवलमध्ये आपल्याला चेंज झालेले दिसून येतं. म्हणजेच हिस्टॉरिकल कॉस्ट आणि रिप्लेसमेंट कॉस्ट या ठिकाणी आपल्याला चेंज झालेले दिसून येतात. म्हणजेच इकॉनॉमीमध्ये इन्फ्लेशन असेल तर त्या ठिकाणी आपल्याला रिप्लेसमेंट कॉस्ट ही हिस्टॉरिकल कॉस्टपेक्षा जास्त असलेली दिसून येते. त्याचबरोबर जर इकॉनॉमीमध्ये डिप्लेशन असेल तर हिस्टॉरिकल कॉस्ट ही आपल्याला रिप्लेसमेंट कॉस्टपेक्षा जास्त असलेली दिसून येते. अशा पद्धतीची सिच्युएशन आपल्याला मार्केटमध्ये दिसून येते. तर हिस्टॉरिकल कॉस्ट ही आपल्याला त्या ठिकाणी ट्रॅडिशनल अकाउंटिंगमध्ये मोठ्या प्रमाणात यूज केलेली आपल्याला दिसून येते. तर रिप्लेसमेंट कॉस्ट ही त्या ठिकाणी प्रॅक्टिकल डिसिजन मेकिंगच्या वेळी आपल्याला त्या ठिकाणी रिप्लेसमेंट कॉस्ट या ठिकाणी यूज केलेले दिसून येते. रियालिटीमध्ये जर पाहिलं तर बिझनेस फर्म ही आपल्या ठिकाणी जास्तीत जास्त इम्पॉर्टन्स हे रिप्लेसमेंट कॉस्टसाठी देत असतात. कारण रिप्लेसमेंट कॉस्ट ही करंट व्हॅल्यू असते म्हणजेच एखाद्या असेटची ती करंट व्हॅल्यू असते रादर दॅन
पास्ट व्हॅल्यू म्हणजेच करंट व्हॅल्यूच्या माध्यमातून आपण जर त्या ठिकाणी ॲनालिसिस केलं तर आपल्याला त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात इम्पॉर्टन्स त्या ठिकाणी मिळताना दिसून येतात. त्यामुळे बिझनेस फर्म या ठिकाणी रिॲलिटीमध्ये एखादं ॲनालिसिस करायचं असेल तर त्या ठिकाणी रिप्लेसमेंट कॉस्ट ही यूज करताना दिसून येतात. अशा पद्धतीने आपल्याला ही कॉन्सेप्ट दिली आहे ती म्हणजेच हिस्टॉरिकल कॉस्ट आणि रिप्लेसमेंट कॉस्ट. नेक्स्ट कॉन्सेप्ट इज प्रायव्हेट कॉस्ट अँड सोशल कॉस्ट. The cost incurred by an individual firm for the producing a commodity is called a private cost. Both explicit and implicit costs are taken into the account here. It is estimated to find out the quantum of profit. All business firms aim to minimizing the cost of production. म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला नेक्स्ट कॉन्सेप्ट दिले आहे ते म्हणजे प्रायव्हेट कॉस्ट अँड सोशल कॉस्ट. तर प्रायव्हेट कॉस्ट म्हणजेच काय तर एखाद्या इंडिव्हिज्युअल फर्मच्या माध्यमातून एखादी कमोडिटी प्रोड्यूस केली जात असेल तर त्याच्यासाठी जी काही कॉस्ट येत असते त्याला आपण प्रायव्हेट कॉस्ट असं म्हटलं जातं. म्हणजेच थोडक्यात एखाद्या इंडिव्हिज्युअल फर्मसाठी जी काही प्रोडक्टचं प्रोडक्शन करण्यासाठी जी काही कॉस्ट येत असते त्यालाच आपण प्रायव्हेट कॉस्ट असं म्हटलं जातं. मग त्यामध्ये एक्सप्लिसिट कॉस्ट आणि इम्प्लिसिट कॉस्ट या दोन्ही त्या ठिकाणी ॲड केल्या जातात. म्हणजेच या अकाउंटिंगमध्ये आपल्याला त्या ठिकाणी एक्सप्लिसिट कॉस्ट आणि इम्प्लिसिट कॉस्ट या कॉस्ट त्या ठिकाणी ॲड केलेल्या दिसून येतात व त्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी प्रॉफिट किती झालं आहे हे त्या ठिकाणी आयडेंटिफाय केलं जातं. त्याचबरोबर प्रत्येक बिझनेस फर्मचं एम हे आपल्याला त्या ठिकाणी कॉस्ट ऑफ प्रोडक्शन हे कमी करता येईल, कशा पद्धतीने करता येईल याच्याकडे फोकस करताना दिसून येतात. म्हणजेच प्रत्येक फर्म म्हणजेच मग ती सोशल असो किंवा प्रायव्हेट इंडिव्हिज्युअल फर्म असो ती त्या ठिकाणी आपल्याला प्रत्येक फर्म ही कॉस्ट ऑफ प्रोडक्शन कशा पद्धतीने कमी करता येईल याच्याकडे फोकस करताना दिसून येते. The cost incurred by the society as a whole for the producing commodity is known as social cost. It is not borne by the firm. It consists of both direct and indirect costs. Social profit can be estimated once the social benefits and the social costs are known. When the business firm produces a commodity, both the benefit and drawback occurred by the society. They are called external benefit and external cost respectively. या ठिकाणी नेक्स्ट आपल्याला दिले ते म्हणजे सोशल कॉस्ट. सोशल कॉस्ट म्हणजेच काय तर त्या ठिकाणी एखाद्या प्रोडक्टचं प्रोडक्शन करण्यासाठी किंवा कमोडिटीचं प्रोडक्शन करण्यासाठी पूर्ण सोसायटीकडून जी काही कॉस्ट इन्कर्ड केली जाते त्यालाच आपण सोशल कॉस्ट असं म्हटलं जातं. ही कॉस्ट त्या ठिकाणी फर्मच्या माध्यमातून कोणत्याही पद्धतीने पेड केली जात नाही तर ती पूर्ण सोसायटीच्या माध्यमातून त्या ठिकाणी इन्कर्ड केली जाते. यामध्ये आपल्याला पूर्णपणे डायरेक्ट आणि इनडायरेक्ट कॉस्ट त्या ठिकाणी इन्क्लूड केलेल्या दिसून येतात. त्याचबरोबर सोशल प्रॉफिट हा त्या ठिकाणी आपल्याला सोशल बेनिफिट आणि सोशल कॉस्टच्या माध्यमातून इस्टिमेट केलेला दिसून येतो. म्हणजेच थोडक्यात एखाद्या प्रोडक्टचं प्रोडक्शन घेण्यासाठी जी काही पूर्ण सोसायटीकडून कॉस्ट प्रोव्हाइड केली जाते किंवा कॉस्ट दिली जाते त्याला आपण सोशल कॉस्ट असं म्हटलं जातं. त्याचबरोबर या कॉस्टच्या माध्यमातून किंवा सोशल बेनिफिट असेल किंवा सोशल कॉस्ट जर आपल्याला माहिती असेल तर त्याच्या माध्यमातून आपण सोशल बेनिफिट हे त्या ठिकाणी इस्टिमेट करू शकतो. When the business firm produce a commodity, both the benefits and the drawbacks occur to society. These are called external benefit and external cost respectively. External benefit do not involve any cost. It is available to all the पब्लिक विदाउट एनी पेमेंट. म्हणजे ज्या ठिकाणी एखाद्या बिझनेस फर्मने त्या ठिकाणी प्रोडक्शन घेतल्याच्या नंतर त्या किंवा कमोडिटीचं प्रोडक्शन घेत असताना जर त्या ठिकाणी जे काही बेनिफिट होत असतील किंवा जे काही ड्रॉबॅक्स असतील ते पूर्णपणे सोसायटीच्या माध्यमातून अफोर्ड केले जातात. म्हणजे जे काही बेनिफिट असतील ते पूर्णपणे सोसायटीला होत असतात. त्याचबरोबर जे काही ड्रॉबॅक्स असतील ते देखील सोसायटीवरती लादले जातात किंवा सोसायटीला होताना दिसून येतात. त्यालाच आपण एक्सटर्नल बेनिफिट किंवा एक्सटर्नल कॉस्ट रिस्पेक्टिव्ह कॉस्ट असं म्हटलं जातं. म्हणजे जे काही बेनिफिट होतं त्यालाच आपण एक्सटर्नल बेनिफिट असं म्हटलं जातं. तर जे काही आपल्याला ड्रॉबॅक्स येतात त्याला आपण एक्सटर्नल कॉस्ट असं म्हटलं जातं. तर त्यामध्ये एक्सटर्नल बेनिफिटमध्ये आपल्याला कोणत्या प्रकारची कॉस्ट इन्व्हॉल्व झालेली दिसून येत नाही. तर अशा प्रकारचे जे बेनिफिट असतात ते आपल्याला विदाऊट कोणत्या पेमेंटशिवाय ते आपल्याला त्या ठिकाणी सर्व पीपलसाठी अवेलेबल केलेले दिसून येतात. For example, if the private firm improve the lighting arrangement in the locality where it is located, or if it is improve the road and transport system, all the people in this area will be benefited. When a firm or factory is located in a particular area, it will create a disturbance in the form of air and water pollution, transport congestion, etc. This problem of cost हॅज बीन बॉर्न बाय द सोसायटी. म्हणजेच फॉर एक्झाम्पल सांगायचं झालं तर एखाद्या प्रायव्हेट कंपनीने किंवा फर्मने ज्या ठिकाणी ती लोकेटेड आहे त्या ठिकाणी जर त्या ठिकाणी लाईटिंग अरेंजमेंट योग्यरित्या केली असेल किंवा जे काही रोड इम्प्रूव्हमेंट करणं असेल त्याचबरोबर ट्रान्सपोर्टेशन सिस्टम इम्प्रूव्हमेंट करणं असेल अशा प्रकारच्या गोष्टी ह्या त्या ठिकाणी फर्म आपल्याला करताना दिसून येतात. त्याचे बेनिफिट हे त्या ठिकाणी सोसायटीमधले पूर्ण एरियामध्ये जे काही लोक राहतात त्यांना होताना दिसून येतात. त्याचबरोबर एखाद्या फर्मच्या माध्यमातून किंवा फॅक्टरीच्या माध्यमातून ज्या ठिकाणी ती लोकेटेड असते त्या ठिकाणी आपल्याला एअर पोल्युशन किंवा वॉटर पोल्युशन करताना दिसून येते. अशा पद्धतीने आपल्याला जे काही प्रॉब्लेम त्या ठिकाणी येत असतात ते देखील त्याची कॉस्ट ही त्या ठिकाणी सोसायटीच्या माध्यमातून पे केलेली किंवा बॉर्न केलेली आपल्याला दिसून येते. अशा पद्धतीने त्या ठिकाणी आपल्याला प्रायव्हेट कॉस्ट अँड सोशल कॉस्ट त्या ठिकाणी ती कॉन्सेप्ट या दिलेल्या आहेत. म्हणजेच थोडक्यात एखादी
फर्म त्या ठिकाणी प्रोडक्शन घेत असेल, प्रोडक्टचं प्रोडक्शन घेत असेल व त्याच्या माध्यमातून जे काही सोसायटीला बेनिफिट होत असतील, त्या फर्मच्या माध्यमातून जे काही बेनिफिट होत असतील, त्याचबरोबर त्या फर्मच्या माध्यमातून त्या सोसायटीला जे काही तोटे होत असतील त्याला आपण सोशल कॉस्ट असं म्हटलं जातं. इफ द प्रायव्हेट कॉस्ट इज मोर दॅन द सोशल कॉस्ट देन देअर इज अ सेट टू एक्सटर्नल बेनिफिट ऑर द पॉझिटिव्ह एक्सटर्नॅलिटी. On the other hand, if the social cost is more than the private cost, then there is a external cost or negative externality. The distinction between the private and social cost is important for the government to formulate a regulatory policy. Social cost and social benefit concept are useful for the rational utilization of limited resources. म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला दिलं की प्रायव्हेट कॉस्ट ही त्या ठिकाणी सोशल कॉस्टपेक्षा जर त्या ठिकाणी जास्त असेल तर त्या ठिकाणी एक्सटर्नल बेनिफिट आपल्याला झालेले दिसून येतात. त्याचबरोबर त्याला पॉझिटिव्ह एक्सटर्नॅलिटी असं म्हटलं जातं. परंतु जर सोशल कॉस्ट ही त्या ठिकाणी प्रायव्हेट कॉस्टपेक्षा जास्त असेल तर त्या ठिकाणी एक्सटर्नल कॉस्ट ही आपल्याला त्या ठिकाणी आलेली दिसून येते. म्हणजेच त्या एक्सटर्नल बेनिफिट ऐवजी त्याला एक्सटर्नल कॉस्ट असं म्हटलं जातं व त्यालाच निगेटिव्ह एक्सटर्नॅलिटी असं देखील म्हटलं जातं. तर प्रायव्हेट कॉस्ट आणि सोशल कॉस्ट यातला डिफरन्स हा त्या ठिकाणी गव्हर्नमेंटला वेगवेगळ्या प्रकारचे रेग्युलेटरी पॉलिसीज फॉर्म्युलेट करायला आपल्याला हेल्प करताना दिसून येतात. कारण गव्हर्नमेंट एखादी रेग्युलेटरी पॉलिसीज फॉर्म्युलेट करत असताना त्या ठिकाणी सोशल कॉस्ट आणि सोशल बेनिफिट या कॉन्सेप्ट त्या ठिकाणी यूज करून त्या ठिकाणचं जे काही रिसोर्सेस आहेत त्याचा रिसोर्सेसचं यूजवरती युटिलायझेशनवरती लिमिटेशन हे आणू शकते व त्याच्या माध्यमातून सोसायटीमधले जे काही बेनिफिट आहेत ते कशा पद्धतीने कंट्रोल करता येईल किंवा सोसायटीचे जे काही सोशल कॉस्ट आहे ते कशा पद्धतीने कंट्रोलमध्ये ठेवता येईल याच्याकडे फोकस करताना आपल्याला दिसून येतात. अशा पद्धतीने आपल्याला त्या ठिकाणी सोशल कॉस्ट आणि प्रायव्हेट कॉस्ट ही कॉन्सेप्ट त्या ठिकाणी दिलेली आहे. नेक्स्ट कॉन्सेप्ट marginal cost and incremental cost. Marginal cost refers to the cost incurred in producing an additional unit of the output. If the total cost is producing 10 unit is rupees 100 and by producing 11th unit, if the total cost increase to rupees 150, then the difference between total cost is rupees 50 in terms as marginal cost. या ठिकाणी आपल्याला नेक्स्ट कॉन्सेप्ट दिली आहे ती म्हणजे मार्जिनल कॉस्ट आणि इन्क्रिमेंटल कॉस्ट. तर मार्जिनल कॉस्ट म्हणजेच काय, तर एखाद्या प्रोडक्टचं एखादं युनिट अधिक प्रोड्यूस केल्याच्या नंतर आपल्याला जी काही कॉस्ट येत असते त्यालाच आपण मार्जिनल कॉस्ट असं म्हटलं जातं. म्हणजेच थोडक्यात फॉर एक्झाम्पलमध्ये जर पाहिलं तर एखाद्या प्रोडक्टचं 10 युनिट प्रोड्यूस करण्यासाठी टोटल कॉस्ट ही आपल्याला 100 रुपीज येत असेल आणि त्याच प्रोडक्टचं 11वे युनिट प्रोड्यूस केल्याच्यानंतर टोटल कॉस्ट ही आपल्याला 150 येत असेल. तर जर आपण डिफरन्स पाहिला म्हणजे ज्या वेळेला 10 युनिट प्रोड्यूस केले त्यावेळेला आपल्याला आलेली टोटल कॉस्ट आणि 11वं युनिट प्रोड्यूस केल्याच्यानंतर आलेली टोटल कॉस्ट यांच्यामधला डिफरन्स जर आपण पाहिला तर आपल्याला त्या ठिकाणी 50 रुपीज हा डिफरन्स त्या ठिकाणी दिसून येतो. त्याला आपण मार्जिनल कॉस्ट असं म्हटलं जातं. इन्क्रिमेंटल कॉस्ट रेफर्स टू द चेंज इन द टोटल कॉस्ट ड्यू टू द पॉलिसी डिसिजन इम्प्लिमेंटेड बाय द मॅनेजमेंट. फॉर एक्झाम्पल द इंट्रोडक्शन ऑफ न्यू मार्केटिंग अँड ॲडव्हर्टायझिंग स्ट्रॅटेजीज, प्रोडक्शन ऑफ अ कॉम्पोनंट ऑफ अ प्रोडक्ट इन्स्टेड ऑफ आउटसोर्सिंग एक्सेट्रा, इट विल अफेक्ट द टोटल कॉस्ट. या ठिकाणी आपल्याला नेक्स्ट कॉन्सेप्ट दिली ती म्हणजे इन्क्रिमेंटल कॉस्ट. इन्क्रिमेंटल कॉस्ट म्हणजेच काय, तर मॅनेजमेंटच्या एखाद्या डिसिजनमुळे आपल्याला जी काही टोटल कॉस्ट ही वाढलेली दिसून येते त्यालाच आपण इन्क्रिमेंटल कॉस्ट असं म्हटलं जातं. म्हणजेच मॅनेजमेंटने एखादा डिसिजन त्या ठिकाणी इम्प्लिमेंट केला व त्याच्या माध्यमातून आपल्याला टोटल कॉस्टवरती इफेक्ट होतो त्यालाच आपण इन्क्रिमेंटल कॉस्ट असं म्हटलं जातं. मग फॉर एक्झाम्पल सांगायचं झालं तर त्या मॅनेजमेंटने त्या ठिकाणी न्यू मार्केटिंग स्ट्रॅटेजी त्या ठिकाणी इम्प्लिमेंट केली किंवा ॲडव्हर्टायझिंग स्ट्रॅटेजी इम्प्लिमेंट केली, त्याच्या माध्यमातून जी काही आपल्याला टोटल कॉस्टवरती त्याचा इफेक्ट झालेला दिसतो त्यालाच आपण इन्क्रिमेंटल कॉस्ट असंही म्हटलं जातं. अशा पद्धतीने आपल्याला त्या ठिकाणी मार्जिनल कॉस्ट आणि इन्क्रिमेंटल कॉस्ट या कॉन्सेप्ट आपल्याला या ठिकाणी दिलेले आहे. नेक्स्ट कॉन्सेप्ट इज सunk कॉस्ट अँड फ्युचर कॉस्ट. द कॉस्ट विच इज इन्कर्ड ऑलरेडी अँड विच कॅनॉट बी recorded are called sunk cost. Change in policy decisions do not affect this cost since it is irreversible. It is irrelevant for the decision making. ज्या ठिकाणी आपल्याला नेक्स्ट कॉन्सेप्ट दिली आहे ते म्हणजे सunk कॉस्ट अँड फ्युचर कॉस्ट. तर सunk कॉस्ट म्हणजेच काय, तर जी कॉस्ट आपल्याला ऑलरेडी त्या ठिकाणी आलेली आहे म्हणजेच एखादी कॉस्ट त्या ठिकाणी आपल्याला आलेली आहे परंतु त्याचं रेकॉर्ड आपण त्या ठिकाणी केलेलं नाही त्यालाच आपण सunk कॉस्ट असं म्हटलं जातं. म्हणजेच एखाद्या प्रोडक्टच्या प्रोडक्शनमध्ये आपल्याला एखादी कॉस्ट त्या ठिकाणी ऑलरेडी आलेली आहे परंतु त्याचं आपण कोणत्याही प्रकारे रेकॉर्ड केलेलं नाही त्यालाच आपण सunk कॉस्ट असं म्हटलं जातं. या कॉस्टवरती आपल्याला कोणत्या प्रकारे डिसिजन मेकिंगचा किंवा डिसिजन पॉलिसी चेंज झाली तरी या कॉस्टवरती कोणत्याही प्रकारचा इफेक्ट आपल्याला होताना दिसून येत नाही, कारण ही कॉस्ट ही पूर्णपणे आपल्याला डिसिजन मेकिंगसाठी इरिलेव्हंट असलेली दिसून येते. त्यामुळे कोणत्याही प्रकारचा आपण डिसिजन पॉलिसीमध्ये चेंज केला तरी आपल्याला या कॉस्टमध्ये कोणत्याही प्रकारे डिफरन्स किंवा चेंज हा झालेला दिसून येत नाही. फॉर एक्झाम्पल द एक्सपेंडिचर इन्कर्ड ऑन द मशीन विथ अ स्पेसिफिक फंक्शन इज सेड टू बी सunk कॉस्ट. इट इज ऑल्सो कॉल्ड अवॉइडेबल कॉस्ट ऑर अनकंट्रोलेबल कॉस्ट. म्हणजेच फॉर एक्झाम्पल सांगायचं झालं तर त्या ठिकाणी एका मशीनच्या स्पेसिफिक फंक्शनसाठी त्या ठिकाणी आपण एक्सपेंडिचर केला तर त्यालाच आपण सunk कॉस्ट असं म्हटलं जातं. म्हणजे एखाद्या मशीनच्या त्या ठिकाणी स्पेसिफिक फंक्शनसाठी आपल्याला फंक्शनमध्ये इम्प्रूव्हमेंट करण्यासाठी जी काही एक्सपेंडिचर किंवा जी काही कॉस्ट येत असते त्यालाच आपण सunk कॉस्ट असं म्हटलं जातं.
त्याचबरोबर त्याच कॉस्टला आपण त्या ठिकाणी अनअवॉइडेबल कॉस्ट किंवा अनकंट्रोलेबल कॉस्ट असं देखील म्हटलं जातं. अशा पद्धतीचे ज्या काही कॉस्ट येत असतात त्याला आपण सम कॉस्ट असं म्हटलं जातं. कॉस्ट विच आर इन्कर्ड ऑन द बेसिस ऑफ फोरकास्ट आर कॉल्ड फ्युचर कॉस्ट. इट इज इन्कर्ड विथ द कंट्रोल ऑफ एक्सपेन्सेस, पॉलिसी डिसिजन रिलेटेड टू प्राइसिंग, एक्सपान्शन, डायव्हर्सिफिकेशन एक्सेट्रा. इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज कंट्रोलेबल कॉस्ट ऑर अवॉइडेबल कॉस्ट. म्हणजेच नेक्स्ट आपल्याला कॉन्सेप्ट दिली आहे ती म्हणजे फ्युचर कॉस्ट. फ्युचर कॉस्ट म्हणजेच काय, तर फ्युचरमध्ये जे काही आपल्याला कॉस्ट येणार असतात किंवा फोरकास्टिंगच्या माध्यमातून आपण ज्या काही कॉस्ट आपल्याला इन्कर्ड येत असतात त्याला आपण फ्युचर कॉस्ट असं म्हटलं जातं. मग या कॉस्ट कशाशी कन्सर्न असतात, तर त्या एक्सपेन्सेस कंट्रोल असेल, त्याचबरोबर प्रायझिंग पॉलिसी रिलेटेड डिसिजन असतील, त्याचबरोबर एक्सपान्शन असेल, डायव्हर्सिफिकेशन असेल, या गोष्टींसाठी जे काही कॉस्ट येत असतात त्याला आपण त्या ठिकाणी फ्युचर कॉस्ट असं म्हटलं जातात. म्हणजे थोडक्यात फ्युचरमध्ये ज्या काही कॉस्ट आपल्याला येणार असतात ते आपण फोरकास्टिंगच्या माध्यमातून आयडेंटिफाय करत असतो, त्यालाच आपण फ्युचर कॉस्ट असं म्हटलं जातं. त्यालाच आपण कंट्रोलेबल कॉस्ट किंवा अवॉइडेबल कॉस्ट असं देखील म्हटलं जातं. म्हणजे या कॉस्ट आपण कंट्रोलेबल करू शकतो, त्याचबरोबर त्या अवॉइड देखील करू शकतो. इंट्रोडक्शन ऑफ अपॉर्च्युनिटी कॉस्ट. अपॉर्च्युनिटी कॉस्ट इट इज अन इम्पॉर्टंट कॉस्ट कॉन्सेप्ट. इट अराइज ड्यू टू द युनिव्हर्सल इकॉनॉमिक प्रॉब्लेम. Wants are unlimited and means are limited, and they have alternative use. Hence, the use of resources has to be selected the particular time they can use for the particular purpose. The other use have been sacrificed when the factor of production is employed in one use the production of other goods where it can be used in sacrifice. Therefore, the opportunity cost of factor of production is the next best alternative, that is sacrifice. It is also called as alternative cost or social cost of production. म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला दिलं की अपॉर्च्युनिटी कॉस्ट ही सगळ्यात महत्त्वाची इम्पॉर्टंट कॉस्ट कॉन्सेप्ट आहे. तर ही कॉस्ट कॉन्सेप्ट आपल्याला केव्हा तयार झालेली असते, ती युनिव्हर्सल इकॉनॉमिक प्रॉब्लेमच्या माध्यमातून आपल्याला ही अपॉर्च्युनिटी कॉस्ट ही त्या ठिकाणी तयार झालेली दिसून येते. आपल्याला माहितीच आहे की माणसाच्या गरजा ह्या ठिकाणी आपल्याला अनेक आहेत, म्हणजे अनलिमिटेड गरजा आहेत, परंतु त्या पूर्ण करण्यासाठी जे काही रिसोर्सेस आहेत किंवा जे काही प्रोडक्ट असतील किंवा मटेरियल असेल हे आपल्याला ठिकाणी लिमिटेड असलेले दिसून येतं. त्याचबरोबर त्या मटेरियलचा यूज हा आपल्याला अल्टरनेटिव्ह यूज असलेला दिसून येतो. म्हणजेच एकाच प्रोडक्टचा किंवा एकाच रिसोर्सेसचा आपण वेगवेगळ्या कामांसाठी त्या ठिकाणी यूज करताना दिसून येतो. त्याचबरोबर आपण एखादे रिसोर्सेस हा सिलेक्ट करत असतो, हा एका स्पेसिफिक टाईमला एका स्पेसिफिक पर्टिक्युलर पर्पजसाठी आपण यूज करत असतो. म्हणजेच एखादा रिसोर्सेस आपण एका टाईमला सिलेक्ट केला की तो त्या पर्टिक्युलर पर्पजसाठी सिलेक्ट करत असतो. त्याच्या माध्यमातून आपण अनेक कामं करू शकत नाही, कोणतंही एक काम हे आपण त्या टाईमला करू शकतो. आणि जे काही अदर त्याचे यूज असतात ते आपल्याला सॅक्रिफाईस करावे लागतात. म्हणजेच त्या रिसोर्सेसपासून इतर जे काही आपल्याला यूज करू शकतो, इतर कामासाठी जो काही त्या रिसोर्सेसचा यूज करू शकतो ते काम आपल्याला त्या ठिकाणी त्यावेळेला सॅक्रिफाईस करावे लागतात. म्हणजेच आपण जेव्हा एखाद्या प्रोडक्शन फॅक्टर हा एका प्रोडक्टच्या प्रोडक्शनसाठी यूज करत असतो तेव्हा त्याच फॅक्टरपासून आपण जे काही इतर प्रोडक्ट प्रोड्यूस करू शकतो ते आपल्याला सॅक्रिफाईस करावे लागतात. व त्याच्यासाठी जी काही कॉस्ट येत असते त्याला त्याच्या माध्यमातून जे काही आपल्याला बेनिफिट होत असतं त्याला आपण अपॉर्च्युनिटी कॉस्ट असं म्हटलं जातं. म्हणजेच थोडक्यात एक रिसोर्सेस आपण त्या ठिकाणी यूज केला, त्याच्या माध्यमातून एक प्रोडक्ट हे प्रोड्यूस केलं, परंतु त्याच रिसोर्सेसपासून आपण जे काही इतर प्रोडक्ट प्रोड्यूस करत असतो प्रोड्यूस करू शकतो व त्याच्यासाठी जे काही आपल्याला त्याच्या माध्यमातून जे काही आपल्याला बेनिफिट येत असतात, बेनिफिट मिळणार असतात त्यालाच आपण अपॉर्च्युनिटी कॉस्ट असं म्हटलं जातं. म्हणूनच अपॉर्च्युनिटी कॉस्ट ही आपल्याला नेक्स्ट बेस्ट अल्टरनेटिव्ह सॅक्रिफाईस असं म्हणून ओळखली जाते. म्हणजेच आपल्याला जे काही नेक्स्ट बेस्ट अल्टरनेटिव्ह ऑप्शन असतात त्याच्यासाठी जी काही त्याच्या माध्यमातून जी काही कॉस्ट येणार असते किंवा बेनिफिट होणार असतं त्यालाच आपण अपॉर्च्युनिटी कॉस्ट असं म्हटलं जातं. त्यालाच आपण अल्टरनेटिव्ह कॉस्ट किंवा सोशल कॉस्ट असं देखील म्हटलं जातं. म्हणजे सोशल कॉस्ट ऑफ प्रोडक्शन असं देखील म्हटलं जातं. म्हणजेच अपॉर्च्युनिटी कॉस्टला त्या ठिकाणी अल्टरनेटिव्ह कॉस्ट किंवा सोशल कॉस्ट ऑफ प्रोडक्शन असं देखील म्हटलं जातं. म्हणजेच अपॉर्च्युनिटी कॉस्ट म्हणजेच काय, आपण एखाद्या रिसोर्सेसचा एका प्रोडक्टच्या प्रोडक्शनसाठी यूज केला व त्याच रिसोर्सेसपासून आपण इतर जे काही प्रोडक्ट प्रोड्यूस करू शकतो व त्याच्या माध्यमातून जे काही आपल्याला बेनिफिट होणार असतात ती जी काही कॉस्ट येत असते त्यालाच आपण अपॉर्च्युनिटी कॉस्ट असं म्हटलं जातं. फॉर एक्झाम्पल, पर्टिक्युलर प्लॉट ऑफ लँड कॅन बी यूज फॉर द मल्टिपल पर्पज लाईक construction of house or schools or hospitals or cultivation of crop. When the purpose is decided, other have been sacrificed. The next best alternative that is sacrificed is the opportunity cost. फॉर एक्झाम्पल सांगायचं, आपल्या एक जमिनीचा प्लॉट त्या ठिकाणी आहे, त्याचा आपण वेगवेगळ्या पर्पजसाठी यूज करू शकतो. मग त्यासाठी घर बांधण्यासाठी असेल किंवा शाळा बांधण्यासाठी असेल किंवा हॉस्पिटलसाठी असेल किंवा त्या ठिकाणी आपण त्या जमिनीचा उपयोग हा शेतीसाठी देखील करू शकतो. अशा प्रकारे वेगवेगळ्या पर्पजसाठी आपण त्या ठिकाणी यूज करत असतो. परंतु जर त्या जमिनीसाठी आपण जर समजा घर बांधण्यासाठी त्या ठिकाणी यूज केला तर आपण जे काही इतर सोर्सेस आहेत, म्हणजे जी काही इतर पर्पज आहेत ते आपल्याला त्या ठिकाणी सॅक्रिफाईस करावे लागतील. म्हणजे जर त्या ठिकाणी आपण डिसाईड केलं की आपल्याला त्या जमिनीवरती घर बांधायचं आहे, मग त्या ठिकाणी आपण शाळा बांधू शकत नाही किंवा हॉस्पिटल बांधू शकत नाही किंवा आपण ती जमीन ही शेतीसाठी यूज करू शकत नाही. म्हणजेच अशा प्रकारचे जे काही अल्टरनेटिव्ह ऑप्शन आहेत ते आपण त्या ठिकाणी सॅक्रिफाईस करत असतो व त्याच्या माध्यमातून ह्या
सॅक्रिफाईसच्या माध्यमातून जी काही कॉस्ट आपल्याला येत असते त्याला आपण अपॉर्च्युनिटी कॉस्ट असं म्हटलं जातं. म्हणजे शाळा बांधल्याच्या नंतर किंवा हॉस्पिटल बांधल्याच्या नंतर किंवा क्रॉप त्या ठिकाणी म्हणजे शेती केल्याच्या नंतर जे काय आपल्याला बेनिफिट येणार असतात त्यालाच आपण अपॉर्च्युनिटी कॉस्ट असं म्हटलं जातं. नेक्स्ट इज इट इज युजफुल टू अ बिझनेसमन फॉर अ नंबर ऑफ पर्पज. म्हणजे त्या ठिकाणी अपॉर्च्युनिटी कॉस्ट ही आपल्याला बिझनेसमनसाठी वेगवेगळ्या पर्पजसाठी युजफुल असलेली दिसून येते. मग ती कोणत्या पद्धतीने युजफुल असते ती आपल्याला पुढे दिली आहे, ते आपण आता पुढे पाहणार आहोत. फर्स्ट इज इट इज युजफुल टू डिटरमाइन द रिलेटिव्ह प्राइस ऑफ डिफरंट गुड्स. फॉर एक्झाम्पल सेम फॅक्टर कॅन बी यूज टू कन्स्ट्रक्ट अ 1 बंगलो or 10 flats. While the determining the price, the firm will see to that the price of bungalow is at least equal to the price of 10 flats. ज्याच्या ठिकाणी आपल्याला अपॉर्च्युनिटी कॉस्टचा पहिला यूज आपल्याला बिझनेसमॅनसाठी दिला आहे तो म्हणजेच डिफरंट गुडचे रिलेटिव्ह प्राइस डिटरमाइन करण्यासाठी त्या ठिकाणी यूज केला जातो. म्हणजेच फॉर एक्झाम्पल सांगायचं झालं तर एक बंगलो कन्स्ट्रक्ट करण्यासाठी आणि 10 फ्लॅट कन्स्ट्रक्ट करण्यासाठी जर त्या ठिकाणी सेम फॅक्टर त्या ठिकाणी यूज होत असतील, म्हणजे जे काही मटेरियल लागणार असेल ते एक बंगलो तयार करण्यासाठी आणि 10 फ्लॅट तयार करण्यासाठी त्या ठिकाणी सेम फॅक्टर त्या ठिकाणी लागत असतील, तर बंगलोची प्राईज ही त्या ठिकाणी आपल्याला 10 फ्लॅटच्या प्राईज एवढी रिलेटिव्ह डिसाईड करण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी हेल्प होताना दिसून येते. म्हणजेच जर आपल्याला त्या ठिकाणी बंगलोची प्राईस डिसाईड करायची असेल तर आपण त्या ठिकाणी जर आपण 10 फ्लॅट उभे केले तर आपल्याला त्याच्या माध्यमातून किती प्रमाणात त्या प्राईज मिळू शकते व त्या 10 फ्लॅटची मिळून आपल्याला किती प्रमाणात प्राईज किंवा बेनिफिट आपल्याला मिळू शकतो त्याच्यावरून आपण त्या ठिकाणी बंगलोची प्राईज ही डिसाईड करत असतो. अशा पद्धतीने बिझनेसमनला डिफरंट गुडच्या प्राईज आपल्याला डिसाईड करण्यासाठी आपल्याला अपॉर्च्युनिटी कॉस्टची हेल्प होताना दिसून येते. म्हणजे सेम फॅक्टरचा यूज आपण इतर प्रोडक्शनसाठी घेतल्याच्या नंतर त्याच्या माध्यमातून आपल्याला किती प्रमाणात बेनिफिट होणार आहे त्याच्यावरून आपण जे काही प्रोड्यूस केलेलं प्रोडक्ट आहे त्याची प्राईस डिसाईड करण्यासाठी आपल्याला मदत होताना दिसून येते. Next is it helps to determine the normal earning of the factor. If the factor has been retained in the present job, it should be paid at least the amount it can be get in the next best job. For example, if the person employed by the college, his salary may be rupees 10,000 per month, he can employed by the financial institute, and if the salary offered is rupees 12,000, then the college should be pay him at least 12,000 if इट वॉन्ट टू रिटेन हिम इन द प्रेझेंट जॉब. या ठिकाणी नेक्स्ट आपल्याला यूज दिला आहे ते म्हणजेच प्रोडक्शन फॅक्टरचे काय नॉर्मल अर्निंग आहे ते डिटरमाइन करण्यासाठी आपल्याला हेल्प होताना दिसून येते. म्हणजे जर तो फॅक्टर आपल्याला प्रेझेंट जॉबसाठी त्या ठिकाणी रिटेन ठेवायचा असेल तर त्या फॅक्टरला नेक्स्ट बेस्ट जॉबच्या माध्यमातून त्याला किती प्रमाणात अमाऊंट मिळू शकते तेवढी अमाऊंट आपल्याला पेड करणं गरजेचं असतं, तरच तो फॅक्टर आपण त्या जॉबसाठी रिटेन ठेवू शकतो. म्हणजेच फॉर एक्झाम्पल सांगायचं झालं तर एखादी व्यक्ती कॉलेजमध्ये काम करत असेल आणि त्याला समजा 10,000 रुपये पर मंथ सॅलरी देत असतील, परंतु तीच व्यक्ती जर फिनान्शियल इन्स्टिट्यूटमध्ये काम करायला गेली आणि त्या ठिकाणी तिला 12,000 रुपये सॅलरी ऑफर करण्यात आली, तर कॉलेजला जर त्या व्यक्तीला आपल्या कॉलेजमध्ये जॉबवरती प्रेझेंट ठेवायचं असेल, रिटेन करायचं असेल, तर कॉलेजला त्या ठिकाणी 12,000 रुपये त्या व्यक्तीला पेड करणं गरजेचं असतं, तरच ती व्यक्ती त्या ठिकाणी रिटेन राहू शकते. नाहीतर ती फिनान्शियल इन्स्टिट्यूटमध्ये 12,000साठी काम करण्यासाठी जाऊ शकते. अशा पद्धतीने आपल्याला प्रोडक्शन फॅक्टरसाठी किंवा जे काही एखाद्या प्रोडक्टचं प्रोडक्शन करण्यासाठी जे काही फॅक्टर लागतात त्याची नॉर्मल अर्निंग डिसाईड करण्यासाठी आपल्याला मदत होताना दिसून येते. नेक्स्ट इज इट हेल्प इन डिसिजन मेकिंग अँड ऑप्टिमम अलोकेशन. फॉर एक्झाम्पल द बिल्डर हॅज टू चॉईस टू बिल्ड अ बंगलो और 10 फ्लॅट युजिंग द सेम प्लॉट ऑफ लँड. In order to arrive at the decision, he has to capture the opportunity cost of building either of these two. Suppose he decide to construct one bungalow, then his opportunity cost will be the 10 flat he has to sacrifice. Let us suppose the price of each flat is rupees 20 lakh, then the total income he will be 2 crores. Suppose the price of bungalow is quoted as rupees 3 crores. It is worthwhile for him to construct one bungalow rather than 10 flats as he can make more profit. Rational decision making is possible while the help of opportunity cost. Once the proper decision is taken, it ensures the effective use of resources. म्हणजे त्या ठिकाणी थर्ड यूज आपल्याला दिला आहे तो म्हणजे डिसिजन मेकिंगसाठी असेल किंवा ऑप्टिमम अलोकेशनसाठी आपल्याला त्या ठिकाणी ऑपॉर्च्युनिटी कॉस्टचा यूज होताना दिसून येतो. म्हणजेच फॉर एक्झाम्पल सांगायचं झालं तर एका बिल्डरकडे त्या ठिकाणी एक जमिनीचा प्लॉट आहे, त्याच्यावरती तो एकतर एक बंगलो त्या ठिकाणी उभा करू शकतो किंवा 10 फ्लॅट त्या ठिकाणी उभे करू शकतो. अशा प्रकारचे 2 अपॉर्च्युनिटी त्याच्याकडे आहेत. मग त्याला पहिल्या दोन्ही म्हणजेच बंगलो बांधल्याच्या नंतर आणि 10 फ्लॅट उभे केल्याच्या नंतर ऑपॉर्च्युनिटी कॉस्टने पहिली आयडेंटिफाय करून त्यानुसार तो त्या ठिकाणी डिसिजन घेऊ शकतो. म्हणजे जर समजा त्या ठिकाणी
त्याने एक बंगलो कन्स्ट्रक्ट करण्याचा डिसिजन घेतला तर त्याला जी काही 10 फ्लॅटची अपॉर्च्युनिटी कॉस्ट आहे ती त्याला सॅक्रिफाईस करावी लागेल. किंवा जर त्याने 10 फ्लॅट त्या ठिकाणी उभे करायचे त्या डिसिजन घेतला तर त्याला एका बंगलोसाठी जी काही कॉस्ट येणार आहे किंवा एका बंगलोच्या माध्यमातून जो काही त्याला बेनिफिट येणार आहे तो त्याला सॅक्रिफाईस करावा लागेल. मग याच्यासाठी त्याला डिसिजन घ्यायचा की आपण त्या ठिकाणी बंगलो बांधला पाहिजे का 10 फ्लॅट बांधले पाहिजे. याचं डिसिजन घेण्यासाठी त्याला अपॉर्च्युनिटी कॉस्टचा त्या ठिकाणी बेनिफिट होताना अपॉर्च्युनिटी कॉस्टची हेल्प होताना दिसून येते. मग ती कशा पद्धतीने होते ते आपण आता पुढे पाहणार आहोत. मग जर समजा त्या ठिकाणी 10 फ्लॅट उभे केल्याच्या नंतर त्या एका फ्लॅटची किंमत त्या ठिकाणी 20 लाख रुपये येऊ शकते. म्हणजेच त्या ठिकाणी एका फ्लॅटची किंमत आपल्याला 20 लाख येऊ शकते. मग त्या बिल्डरला टोटल प्रॉफिट हा त्या ठिकाणी 2 करोडपर्यंत जाऊ शकतो. म्हणजेच एक फ्लॅट 20 लाखाने त्याने विकला तर 10 फ्लॅटचे त्याला 2 करोड रुपये मिळू शकतात. परंतु जर त्या ठिकाणी त्याने एक बंगला उभा केला तर त्याला 3 करोड रुपये त्या ठिकाणी मिळू शकतात. म्हणजेच त्याने बंगलो बांधणं हा त्या ठिकाणी त्याला बेनिफिशियल ठरू शकतं, कारण त्याच्या माध्यमातून तो त्या ठिकाणी जास्तीत जास्त प्रॉफिट हा कमवू शकतो. मग अशा पद्धतीने अपॉर्च्युनिटी कॉस्टच्या माध्यमातून प्रत्येक बिझनेसमन हा त्या ठिकाणी कोणतं प्रोडक्शन घ्यायचं याच्याविषयी डिसिजन घेताना दिसून येतात. त्याचबरोबर अशा प्रकारे डिसिजन घेतल्याच्या नंतर अपॉर्च्युनिटी कॉस्टच्या माध्यमातून आपण डिसिजन घेतल्याच्या नंतर आपण त्या ठिकाणी इन्श्योर केलं पाहिजे जे काही रिसोर्सेस आहेत त्याचा इफेक्टिव्हली यूज कशा पद्धतीने करता येईल, जेणे माध्यमातून आपल्याला प्रोडक्शन कॉस्टही कमी करता येईल याच्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे व त्याच्या माध्यमातून आपण आपली प्रोडक्शन कॉस्टही कमी करू शकतो. अशा पद्धतीने अपॉर्च्युनिटी कॉस्टच्या माध्यमातून बिझनेसमन हे वेगवेगळे डिसिजन आपल्याला घेताना दिसून येतात. म्हणजे अपॉर्च्युनिटी कॉस्टचा बिझनेसमनला वेगवेगळे डिसिजन घेताना यूज आपल्याला होताना दिसून येतो. While the analyzing cost data of the firm, the following types of cost are considered. म्हणजे त्या ठिकाणी कॉस्ट डेटा ॲनालिसिस करत असताना एखाद्या फर्मचा कॉस्ट डेटा ॲनालिसिस करत असताना पुढे दिलेले टाईपच्या कॉस्ट या ठिकाणी कन्सिडर केल्या जातात. मग कोणकोणते टाईप्स दिले आहेत ते आपण आता पुढे पाहणार आहोत. टोटल कॉस्ट, इट इज अ टोटल एक्सपेंडिचर इन्कर्ड बाय द फर्म इन द प्रोड्युसिंग अ गिवन लेवल ऑफ आउटपुट. इट इज ऑब्टेन्ड बाय द multiplying factor price with their quantities. Symbolically, it expressed as TC is equal to F in bracket Q, which implies the total cost varies with output. Total cost include the explicit, implicit and money cost. In the short run, TC is also equal to total cost, total variable cost plus total fixed cost. TC is equal to TVC plus TFC. या ठिकाणी आपल्याला पहिले कॉन्सेप्ट दिली ती म्हणजे टोटल कॉस्ट. टोटल कॉस्ट म्हणजेच काय तर एखाद्या प्रोडक्टचं सर्टन लेवलचं आउटपुट घेण्यासाठी जो काय आपल्याला टोटल एक्सपेंडिचर आलेला असतो त्यालाच आपण टोटल कॉस्ट असं म्हटलं जातं. म्हणजेच एखाद्या प्रोडक्टचं प्रोडक्शन घेण्यासाठी आपल्याला जे काय टोटल एक्सपेंडिचर आलेला असतो त्यालाच आपण टोटल कॉस्ट असं म्हटलं जातं. मग हा टोटल कॉस्ट कशा पद्धतीने कॅल्क्युलेट केला जातो तर जी काय त्या फॅक्टरची प्राईस असेल आणि त्याची क्वांटिटी यांचं मल्टिप्लिकेशन करून त्या ठिकाणी आपल्याला टोटल कॉस्ट ही कॅल्क्युलेट केलेली दिसून येते. म्हणजेच सिम्बॉलिकली जर एक्सप्रेस करायचं झालं तर टोटल कॉस्ट इज इक्वल टू इन ब्रॅकेट एफ इन ब्रॅकेट क्यू म्हणजेच फॅक्टर प्राईस इन ब्रॅकेट क्वांटिटी अशा पद्धतीने त्या ठिकाणी आपण कॅल्क्युलेट करू शकतो. म्हणजे याच्या माध्यमातून लक्षात येईल की टोटल कॉस्ट ही आपल्याला आउटपुटवरती डिपेंड असलेली दिसून येते. त्याचबरोबर टोटल कॉस्टमध्ये आपल्याला एक्सप्लिसिट कॉस्ट असेल, इम्प्लिसिट कॉस्ट असेल, त्याचबरोबर मनी कॉस्ट या तिन्ही कॉस्ट या ठिकाणी ॲड केलेले दिसून येतात किंवा इन्क्लूड असलेले दिसून येतात. जर आपण शॉर्ट रन प्रोडक्शन करत असतो किंवा शॉर्ट रनमध्ये आपण जर पाहिलं तर त्या ठिकाणी टोटल कॉस्ट ही आपल्याला त्या ठिकाणी टोटल व्हेरिएबल कॉस्ट प्लस टोटल फिक्स कॉस्टच्या माध्यमातून कॅल्क्युलेट केले दिसून येते. म्हणजे टोटल कॉस्ट ही आपल्याला त्या ठिकाणी व्हेरिएबल कॉस्ट आणि फिक्स कॉस्टचं कॅल्क्युलेशन केलं की आपल्याला त्या ठिकाणी टोटल कॉस्ट त्या ठिकाणी आयडेंटिफाय झालेली दिसून येते. टोटल फिक्स कॉस्ट, इट इज द टोटल कॉस्ट इन्कर्ड ऑन द फिक्स फॅक्टर ऑफ प्रोडक्शन. टोटल कॉस्ट रिमेन द सेम ॲट द ऑल लेवल ऑफ आउटपुट इन शॉर्ट रन. या ठिकाणी नेक्स्ट आपल्याला कॉन्सेप्ट दिली आहे ती म्हणजे टोटल फिक्स कॉस्ट. तर टोटल फिक्स कॉस्ट म्हणजेच काय तर प्रोडक्शन फॅक्टरमध्ये जे काही फिक्स फॅक्टर असतात त्याची जी काही टोटल एक्सपेंडिचर असतो त्याला आपण टोटल फिक्स कॉस्ट असं म्हटलं जातं. म्हणजेच एखाद्या प्रोडक्टचं प्रोडक्शन घेण्यासाठी आपण जे काही फिक्स फॅक्टर वापरत असतो त्याचा जे काही एक्सपेंडिचर आलेलं असतो त्याला आपण टोटल फिक्स कॉस्ट असं म्हटलं जातं. तर शॉर्ट रनमध्ये आपल्याला फिक्स कॉस्ट ही किती आपण युनिट प्रोड्यूस केले तरी किती प्रमाणात आपण आउटपुट घेतलं तरी फिक्स कॉस्ट ही आपल्याला त्या ठिकाणी रिमेन सेम असलेली दिसून येते. म्हणजेच शॉर्ट रनमध्ये जर आपण विचार केला तर फिक्स कॉस्ट ही आपल्याला कितीही प्रोडक्शन घेतलं तरी आपल्याला सेम असलेली दिसून येते. नेक्स्ट टोटल व्हेरिएबल कॉस्ट. इन शॉर्ट रन सम फॅक्टर आर व्हेरिएबल. द कॉस्ट इन्कर ऑन दिस व्हेरिएबल फॅक्टर इज कॉल्ड टोटल व्हेरिएबल कॉस्ट. इट व्हराईज विथ द लेवल ऑफ आउटपुट. म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला नेक्स्ट कॉन्सेप्ट दिली आहे ती म्हणजे टोटल व्हेरिएबल कॉस्ट. तर टोटल व्हेरिएबल कॉस्ट म्हणजेच काय तर शॉर्ट रन प्रोडक्शन घेत असताना आपल्याला माहितीच आहे की काही फॅक्टर हे त्या ठिकाणी व्हेरिएबल असलेले दिसून येतात. म्हणजे ते चेंज होताना दिसून येतात. मग अशा पद्धतीच्या व्हेरिएबल फॅक्टरच्या माध्यमातून आपल्याला जी काही त्या ठिकाणी कॉस्ट आलेली असते त्यालाच आपण टोटल व्हेरिएबल कॉस्ट असं म्हटलं जातं. तर ही व्हेरिएबल कॉस्ट ही आपल्याला त्या ठिकाणी आउटपुट लेवलनुसार त्या ठिकाणी चेंज झालेली दिसून येते. म्हणजे ज्या प्रमाणात आपलं आउटपुट वाढत जाईल त्या प्रमाणात आपल्याला टोटल व्हेरिएबल कॉस्ट ही वाढत गेलेली दिसून येईल. त्याचबरोबर प्रोडक्शन किंवा आउटपुट हे
जर कमी होत गेलं तर त्या ठिकाणी व्हेरिएबल कॉस्ट आपल्याला कमी झालेली दिसून येते. अशा पद्धतीचा इफेक्ट आपल्याला त्या ठिकाणी व्हेरिएबल कॉस्टवरती झालेला दिसून येतो. नेक्स्ट इज ॲव्हरेज फिक्स्ड कॉस्ट. Average fixed cost is the total fixed cost divided by the total unit of output. Symbolically represent AFC is equal to TFC divided by Q. Average fixed cost is the fixed cost per unit of output. नेक्स्ट कॉन्सेप्ट दिली होती म्हणजे ॲव्हरेज फिक्स्ड कॉस्ट. ॲव्हरेज फिक्स्ड कॉस्ट म्हणजेच काय तर एका सिंगल युनिटच्या प्रोडक्शनसाठी आपल्याला किती प्रमाणात त्या ठिकाणी फिक्स्ड कॉस्ट आलेली आहे त्यालाच आपण ॲव्हरेज फिक्स्ड कॉस्ट असं म्हटलं जातं. म्हणजेच टोटल आउटपुटमधून आपल्याला सिंगल युनिटवरती किती प्रमाणात फिक्स्ड कॉस्ट आली आहे हे कॅल्क्युलेट करण्यासाठी आपण ॲव्हरेज फिक्स्ड कॉस्ट ही कॉन्सेप्ट त्या ठिकाणी यूज करत असतो. मग ॲव्हरेज फिक्स्ड कॉस्ट ही कशा पद्धतीने कॅल्क्युलेट केली जाते तर त्या ठिकाणी आपण टोटल युनिट आउटपुट करण्यासाठी प्रोड्यूस करण्यासाठी किती प्रमाणात आपल्याला फिक्स्ड कॉस्ट आलेली आहे त्याला आपण टोटल आपण आउटपुट किती प्रमाणात घेतलं आहे त्या किती युनिट आउटपुट घेतले त्याचं डिवायडेशन करतो व त्याच्या माध्यमातून आपण ॲव्हरेज फिक्स्ड कॉस्ट ही आयडेंटिफाय करत असतो. म्हणजेच फॉर्म्युल्याच्या माध्यमातून दाखवायचं झालं तर TFC म्हणजे टोटल फिक्स्ड कॉस्ट डिवायडेड बाय क्यू म्हणजेच क्वांटिटी आपण किती प्रमाणात आउटपुट केली आहे त्याच्या माध्यमातून आपण AFC म्हणजेच ॲव्हरेज फिक्स्ड कॉस्ट ही त्या ठिकाणी आयडेंटिफाय करत असतो. इट इज व्हेरिएबल कॉस्ट. इट इज द टोटल व्हेरिएबल कॉस्ट डिवायडेड बाय द टोटल युनिट ऑफ आउटपुट. AVC इज इक्वल टू TVC डिवायडेड बाय Q. इट इज द व्हेरिएबल कॉस्ट पर युनिट ऑफ आउटपुट. म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला नेक्स्ट कॉन्सेप्ट दिली आहे ती म्हणजे ॲव्हरेज व्हेरिएबल कॉस्ट. तर ॲव्हरेज व्हेरिएबल कॉस्ट म्हणजेच काय तर आउटपुटमधील एका सिंगल युनिटवरती आपल्याला किती प्रमाणात व्हेरिएबल कॉस्ट आलेली आहे ती आयडेंटिफाय करण्यासाठी आपण ॲव्हरेज व्हेरिएबल कॉस्ट ही कॉन्सेप्ट त्या ठिकाणी यूज करत असतो. मग ॲव्हरेज व्हेरिएबल कॉस्ट कशा पद्धतीने कॅल्क्युलेट केलं जातं तर जी काय आपल्याला टोटल व्हेरिएबल कॉस्ट आलेली असते त्याला आपण टोटल आउटपुट जे काही युनिट केलेले असतात म्हणजेच जे काही युनिट आपण आउटपुट केले आहेत टोटल त्याने डिवायडेशन केलं जातं व त्याच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी ॲव्हरेज व्हेरिएबल कॉस्ट ही कॅल्क्युलेट करत असतो. मग फॉर्म्युल्याच्या माध्यमातून जर पाहिलं तर AVC म्हणजेच ॲव्हरेज व्हेरिएबल कॉस्ट इज इक्वल टू TVC टोटल व्हेरिएबल कॉस्ट डिवायडेड बाय क्यू म्हणजेच क्वांटिटी आउटपुट आपण किती केले त्याच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी ॲव्हरेज व्हेरिएबल कॉस्ट ही त्या ठिकाणी कॅल्क्युलेट करत असतो. नेक्स्ट इज ॲव्हरेज टोटल कॉस्ट. इट इज द टोटल कॉस्ट डिवायडेड बाय युनिट ऑफ आउटपुट. ATC इज इक्वल टू TC डिवायडेड बाय Q. इट इज द ॲव्हरेज कॉस्ट पर युनिट ऑफ द आउटपुट. It can also be calculated as the sum of average fixed cost and variable cost. नेक्स्ट आपल्याला कॉन्सेप्ट दिली होती म्हणजे ॲव्हरेज टोटल कॉस्ट. तर ॲव्हरेज टोटल कॉस्ट म्हणजेच काय तर एका सिंगल युनिटच्या प्रोडक्शनसाठी आपल्याला किती प्रमाणात त्या ठिकाणी टोटल कॉस्ट आलेली आहे त्यालाच आपण ॲव्हरेज टोटल कॉस्ट असं म्हटलं जातं. मग ती कॅल्क्युलेट कशा पद्धतीने केली जाते तर आपल्याला सर्व युनिट प्रोड्यूस करण्यासाठी टोटल किती प्रमाणात कॉस्ट आली आहे त्याच्या माध्यमातून त्या कॉस्टच्या माध्यमातून आपण किती टोटल प्रोडक्ट आउटपुट घेतलं आहे त्याचं डिवायडेशन केल्याच्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी ॲव्हरेज टोटल कॉस्ट ही मिळत असते. मग फॉर्म्युल्याच्या माध्यमातून आपण जर पाहिलं तर त्या ठिकाणी फॉर्म्युला असा आहे ATC म्हणजेच ॲव्हरेज टोटल कॉस्ट इज इक्वल टू TC म्हणजे टोटल कॉस्ट डिवायडेड बाय क्यू म्हणजेच आपण किती क्वांटिटी प्रोड्यूस केले आहेत त्याच्या माध्यमातून आपण ॲव्हरेज टोटल कॉस्ट या ठिकाणी कॅल्क्युलेट करत असतो. त्याचबरोबर आपण ॲव्हरेज फिक्स्ड कॉस्ट आणि ॲव्हरेज व्हेरिएबल कॉस्ट यांची बेरीज करून देखील आपण त्या ठिकाणी ॲव्हरेज टोटल कॉस्ट ही कॅल्क्युलेट करत असतो. नेक्स्ट इज मार्जिनल कॉस्ट. इट इज अ कॉस्ट ऑफ प्रोड्युसिंग अन एक्स्ट्रा युनिट ऑफ आउटपुट. इट इज कॅल्क्युलेटेड ॲज MC इज इक्वल टू TCN मायनस TCN मायनस 1. टोटल कॉस्ट ऑफ प्रोड्युसिंग N युनिट ऑफ आउटपुट मायनस टोटल कॉस्ट ऑफ प्रोड्युसिंग N मायनस 1 युनिट ऑफ आउटपुट. It indicates change in the total cost due to the production of the additional unit. नेक्स्ट कॉन्सेप्ट दिली होती म्हणजे मार्जिनल कॉस्ट. तर मार्जिनल कॉस्ट म्हणजेच काय तर एखादं एक्स्ट्रा युनिट प्रोड्यूस केल्याच्या नंतर आपल्याला जी काही कॉस्ट आलेली असते त्यालाच आपण मार्जिनल कॉस्ट असं म्हटलं जातं. मग ती कॅल्क्युलेट कशा पद्धतीने केली जाते तर MC इज इक्वल टू TCN मायनस TCN मायनस 1 म्हणजेच टोटल कॉस्ट ऑफ प्रोड्युसिंग N युनिट ऑफ द आउटपुट. म्हणजेच आपल्याला ठराविक आउटपुट घेण्यासाठी किती प्रमाणात आपल्याला त्या ठिकाणी कॉस्ट आलेली आहे त्याच्यामधून त्याच्या पुढे एक युनिट प्रोड्यूस केल्याच्या नंतर आपल्याला किती टोटल कॉस्ट आलेली आहे त्याचं मायनस केल्याच्या नंतर आपल्याला त्या ठिकाणी मार्जिनल कॉस्ट त्या ठिकाणी आयडेंटिफाय केली जाते. याच्या माध्यमातून आपल्याला एखादा ॲडिशनल युनिट प्रोड्यूस केल्याच्या नंतर आपल्याला टोटल कॉस्टमध्ये किती प्रमाणात चेंज होतो हे त्या ठिकाणी आयडेंटिफाय करण्यासाठी मार्जिनल कॉस्ट ही यूज केलं जातं. म्हणजेच एखाद्या युनिटचं ॲडिशनल प्रोडक्शन केल्याच्या नंतर आपल्याला टोटल कॉस्टमध्ये किती प्रमाणात चेंज झाला आहे टोटल कॉस्टमध्ये आपल्याला किती प्रमाणात त्या ठिकाणी डिफरन्स झालेला दिसून येतो ते आयडेंटिफाय करण्यासाठी आपल्याला मार्जिनल कॉस्ट ही यूज केली जाते. द अबव कॉस्ट कॉन्सेप्ट कॅन बी एक्सप्लेन विथ द हेल्प ऑफ द फॉलोइंग टेबल.
म्हणजेच आपल्याला खाली दिलेल्या टेबलच्या माध्यमातून आपल्याला ज्या काही वरती कॉस्ट कॉन्सेप्ट दिले आहेत, म्हणजे टोटल कॉस्ट असेल, टोटल फिक्स कॉस्ट असेल, टोटल व्हेरिएबल कॉस्ट असेल, त्याचबरोबर ॲव्हरेज फिक्स कॉस्ट असेल, ॲव्हरेज व्हेरिएबल कॉस्ट असेल, ॲव्हरेज टोटल कॉस्ट असेल आणि मार्जिनल कॉस्ट असेल, या सर्व व्हॅल्यू आपण या कॉस्ट आपण त्या ठिकाणी टेबलच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. दिलेल्या टेबलमध्ये जर आपण पाहिलं तर आपल्याला पहिल्या कॉलममध्ये त्या ठिकाणी युनिट ऑफ आउटपुट दिलेलं आहे. सेकंड कॉलममध्ये आपल्याला टोटल फिक्स कॉस्ट दिलेली आहे, त्याच्यानंतर टोटल व्हेरिएबल कॉस्ट दिलेली आहे, त्याच्यानंतर टोटल कॉस्ट दिलेली आहे, त्याच्यानंतर ॲव्हरेज व्हेरिएबल कॉस्ट, ॲव्हरेज फिक्स कॉस्ट आणि ॲव्हरेज टोटल कॉस्ट अशा पद्धतीने आपल्याला कॉलम त्या ठिकाणी दिलेले आहेत. मग आपण पाहूया, ज्यावेळेला 0 युनिट प्रोड्यूस केले त्यावेळेला आपल्याला टोटल फिक्स कॉस्ट ही त्या ठिकाणी 30 रुपीज आलेली होती. म्हणजेच 30 रुपीज आपल्याला टोटल फिक्स कॉस्ट त्या ठिकाणी येत होती. व्हेरिएबल कॉस्ट आपल्याला येणार नाही, कारण आपण त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं प्रोडक्शन घेतलेलं नाही. मग टोटल कॉस्ट आपण पाहिली तर आपल्याला 30 रुपीज त्या ठिकाणी टोटल कॉस्ट आलेली दिसून येईल. ॲव्हरेज व्हेरिएबल कॉस्ट पाहिली तर आपल्याला टोटल कॉस्ट व्हेरिएबल असल्यामुळे, टोटल व्हेरिएबल कॉस्ट 0 असल्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी ॲव्हरेज व्हेरिएबल कॉस्ट देखील 0 येणार आहे. ॲव्हरेज फिक्स कॉस्ट पाहिलं तर आपल्याला 30 डिवायडेड बाय 0 केलं तर आपल्याला त्या ठिकाणी 0, म्हणजेच ॲव्हरेज फिक्स कॉस्ट देखील आपल्याला 0. त्याच्यानंतर ॲव्हरेज टोटल कॉस्ट देखील आपल्याला 0 येणार आहे. त्याच्यानंतर जर पाहिलं तर पहिलं युनिट प्रोड्यूस केल्याच्या नंतर आपल्याला टोटल फिक्स कॉस्ट ही 30 रुपीज आली होती. म्हणजे एक युनिट जेव्हा प्रोड्यूस केलं तेव्हा देखील आपल्याला फिक्स कॉस्ट ही कॉन्स्टंट, म्हणजेच आपण प्रोडक्शन जरी वाढत गेलं, म्हणजेच युनिट आउटपुट हे आपल्याला 1 पासून 10 पर्यंत जरी गेलेलं दिसलं तरी टोटल फिक्स कॉस्ट ही आपल्याला 30 रुपीज कायम असलेली दिसून येते. तर व्हेरिएबल कॉस्ट आपण पाहिली तर त्या ठिकाणी आपल्याला पहिल्या युनिटला 30 रुपीज आलेली दिसून येते, सेकंड युनिटला 40 रुपीज आलेली दिसून येते, नेक्स्ट युनिटला आपल्याला थर्ड युनिटला आपल्याला 52 आलेली दिसून येते, फोर्थ युनिटला 65, फिफ्थ युनिटला 19, सिक्स्थ युनिटला 120, सेवन्थ युनिटला 160, एट युनिटला 210, देन 9th युनिटला 270 अँड 10th युनिटला 340. अशा पद्धतीने आपल्याला व्हेरिएबल कॉस्ट ही आपल्याला वाढत गेलेली, म्हणजे ज्या प्रमाणात आपल्याला आउटपुट वाढत गेलं त्या प्रमाणात आपल्याला व्हेरिएबल कॉस्ट ही त्या ठिकाणी वाढत गेलेली दिसून येते. त्याच्यानंतर आपण टोटल कॉस्ट जर पाहिली तर टोटल कॉस्ट म्हणजेच काय, तर व्हेरिएबल फिक्स कॉस्ट आणि टोटल व्हेरिएबल कॉस्ट आणि टोटल फिक्स कॉस्ट यांची बेरीज केल्यावर आपल्याला त्या ठिकाणी टोटल कॉस्ट त्या ठिकाणी आयडेंटिफाय झालेली दिसून येते. म्हणजे 30 + 30 60, 30 + 40 70, 30 + 52 82, 30 + 65 95, 30 + 90 120, 30 + 220 = 150. नेक्स्ट 30 + 160 = 190, 30 + 210 = 240, 30 + 270 = 300, देन 30 + 240 = 370. अशा पद्धतीने आपल्याला त्या ठिकाणी टोटल कॉस्ट ही त्या ठिकाणी आलेली दिसून येते. त्याच्यानंतर आपल्याला दिले होते म्हणजे ॲव्हरेज व्हेरिएबल कॉस्ट. तर ॲव्हरेज व्हेरिएबल कॉस्ट कशा पद्धतीने कॅल्क्युलेट केली जाते, तर टोटल व्हेरिएबल कॉस्ट जी आपल्याला आलेली असते त्याच्यामध्ये त्याला आपण टोटल आउटपुट घेतलं आहे त्याला डिवाइड केलं जातं. म्हणजेच पहिलं जर आपण पाहिलं तर आपल्याला टोटल व्हेरिएबल कॉस्ट ही 30 रुपीज आलेली होती, त्याला 1ने डिवाइड केल्याच्या नंतर आपल्याला व्हेरिएबल कॉस्ट ॲव्हरेज व्हेरिएबल कॉस्ट ही आपल्याला 30 आलेली दिसून येते. त्याच्यानंतर सेकंड युनिट प्रोड्यूस केल्याच्यानंतर 40 डिवायडेड बाय 2 = 20 रुपीज आपल्याला त्या ठिकाणी ॲव्हरेज व्हेरिएबल कॉस्ट आलेली दिसून येते. त्याच्यानंतर 52 डिवायडेड बाय 3 केल्याच्यानंतर 17.3 आपल्याला ॲव्हरेज व्हेरिएबल कॉस्ट आलेली दिसून येते. अशा पद्धतीने आपण 10पर्यंत पाहिलं तर 340 डिवायडेड बाय 30 = 34 आपल्याला त्या ठिकाणी ॲव्हरेज कॉस्ट ॲव्हरेज व्हेरिएबल कॉस्ट त्या ठिकाणी आलेली दिसून येते. त्याच्यानंतर ॲव्हरेज फिक्स कॉस्ट जर पाहिली तर त्या ठिकाणी पहिलं युनिट प्रोड्यूस घेतल्याच्या नंतर आपल्याला 30 डिवायडेड बाय 1 = 30, 30 डिवायडेड बाय 2 = 15, त्याच्यानंतर 30 डिवायडेड बाय 3 = 10, 30 डिवायडेड बाय 4 = 7.5, त्याच्यानंतर 30 डिवायडेड बाय 5 = 6. अशा पद्धतीने आपल्याला त्या ठिकाणी व्हेरिएबल कॉस्ट ॲव्हरेज फिक्स कॉस्ट ही आपल्याला हळूहळू कमी होताना दिसून येते. म्हणजेच ॲव्हरेज फिक्स कॉस्ट आपल्याला ज्या प्रमाणात प्रोडक्शन वाढत जाईल त्याप्रमाणे आपल्याला ॲव्हरेज फिक्स कॉस्ट ही कमी होताना दिसून येते. ॲव्हरेज व्हेरिएबल कॉस्ट जर पाहिली ते आपल्याला एक सर्टन लेवलपर्यंत आपल्याला ती कमी झालेली दिसून येते, त्याच्यानंतर आपल्याला ती परत वाढत जाताना दिसून आली. म्हणजेच आपण जर फर्स्ट युनिटला जर पाहिलं तर आपल्याला 30 रुपीज ॲव्हरेज व्हेरिएबल कॉस्ट होती आणि फोर्थ युनिटला पाहिले तर आपल्याला ते 60.25 पर्यंत कमी झालेली दिसून आली. परंतु जेव्हा फिफ्थ युनिट आपण प्रोड्यूस केलं तेव्हा आपल्याला ॲव्हरेज व्हेरिएबल कॉस्ट ही 18 पर्यंत, म्हणजेच त्यापासून परत आपल्याला ती वाढत जाताना दिसून आली. म्हणजेच व्हेरिएबल कॉस्ट ॲव्हरेज व्हेरिएबल कॉस्ट ही आपल्याला सर्टन लेवलपर्यंत एक कमी आलेली दिसून येते, त्याच्यानंतर ती परत वाढताना आपल्याला दिसून येते. नेक्स्ट आपल्याला दिले ते म्हणजे ॲव्हरेज टोटल कॉस्ट. तर ॲव्हरेज टोटल कॉस्ट कशा पद्धतीने कॅल्क्युलेट केली जाते, तर टोटल कॉस्ट डिवायडेड बाय टोटल आउटपुट
म्हणजेच मग त्यामध्ये आपण पहिलं पाहिलं तर 60 रुपीज आपल्याला त्या ठिकाणी टोटल कॉस्ट आली होती. डिवायडेड बाय 1 केल्यावर 60. त्याच्यानंतर सेकंड होती ती म्हणजे 70 रुपीज. 2 युनिट प्रोड्यूस केले तेव्हा त्यामुळे आपल्याला ॲव्हरेज टोटल कॉस्ट ही 35. अशा पद्धतीने आपल्याला त्या ठिकाणी ॲव्हरेज व्हेरिएबल कॉस्ट देखील त्या ठिकाणी कॅल्क्युलेट केलेली दिसून येते. ती पण ॲव्हरेज व्हेरिएबल कॉस्ट देखील आपल्याला त्या एका सर्टन लेवलपर्यंत कमी झालेली दिसून येते. त्याच्यानंतर परत ती देखील वाढताना दिसून येते. म्हणजेच आपण पहिल्या युनिटला पाहिलं तर 60 रुपीज आपल्याला ॲव्हरेज कॉस्ट होती, परंतु 7th युनिटला पाहिलं तर आपल्याला त्या ठिकाणी ॲव्हरेज कॉस्ट ही आपल्याला त्या ठिकाणी ॲव्हरेज व्हेरिएबल ॲव्हरेज टोटल कॉस्ट ही आपल्याला 27पर्यंत वाढलेली दिसून येते. परंतु जेव्हा 8 युनिट पाहिलं तर आपल्याला त्या ठिकाणी ॲव्हरेज टोटल कॉस्ट ही आपल्याला 29.9पर्यंत वाढलेली दिसून येते. म्हणजेच ॲव्हरेज टोटल कॉस्ट देखील आपल्याला एका सर्टन लेवलपर्यंत कमी झालेली दिसून येते, परंतु सर्टन लेवलनंतर ती परत आपल्याला वाढताना दिसून येते. या ठिकाणी आपण मार्जिनल कॉस्टचा आपल्याला कॉलम दिलेला नाही, तरी पण आपण समजून घेऊया मार्जिनल कॉस्ट कशा पद्धतीने कॅल्क्युलेट केली जाते. तर मार्जिनल कॉस्ट म्हणजेच काय, एखादं ॲडिशनल प्रोडक्ट प्रोड्यूस केल्याच्या नंतर आपल्याला किती प्रमाणात कॉस्ट येते त्यालाच आपण मार्जिनल कॉस्ट असं म्हटलं जातं. मग या चार्टच्या माध्यमातून समजून घेऊया की जेव्हा 1 युनिट प्रोड्यूस केलं तेव्हा आपल्याला टोटल कॉस्ट ही 60 रुपीज आलेली होती. सेकंड युनिट प्रोड्यूस केलं तेव्हा आपल्याला टोटल कॉस्ट ही त्या ठिकाणी 70 रुपीज आलेली होती. म्हणजे यामधला दोघांचा डिफरन्स म्हणजे फर्स्ट प्रोडक्ट प्रोड्यूस केला आणि सेकंड युनिट प्रोड्यूस केल्याच्या मधला कॉस्टमधला डिफरन्स हा 10 रुपीज, त्यालाच आपण मार्जिनल कॉस्ट असं म्हटलं जातं. म्हणजे या दोघांमधला डिफरन्सला आपण मार्जिनल कॉस्ट असं म्हटलं जातं. तो आपल्याला 10 रुपीज त्या ठिकाणी असलेला दिसून येतो. त्याच्यानंतर थर्ड युनिट प्रोड्यूस केल्याच्या नंतर आपल्याला टोटल कॉस्ट त्या ठिकाणी 82 रुपीज आलेली दिसून येते. मग 2 युनिटमधल्या प्रोडक्शनची कॉस्ट ही आपल्याला टोटल कॉस्ट ही आपल्याला 70 रुपीज आणि थर्ड युनिट प्रोड्यूस केल्याच्यानंतर टोटल कॉस्ट आहे आपल्याला 82 रुपीज. मग यामधला डिफरन्स हा 12 रुपीज हा आपल्याला त्या ठिकाणी मार्जिनल कॉस्ट म्हणून आपण आयडेंटिफाय करू शकतो. अशा पद्धतीने त्या ठिकाणी मार्जिनल कॉस्ट ही आयडेंटिफाय केली जाते. म्हणजे त्या ठिकाणी मार्जिनल कॉस्ट आपण कॅल्क्युलेट करत असताना पहिलं युनिट प्रोड्यूस केल्याच्या नंतर आणि नंतरचं युनिट प्रोड्यूस केल्याच्या नंतर जी काही आपल्याला टोटल कॉस्ट येत असते यांच्यामधला जो काही डिफरन्स असतो त्यालाच आपण मार्जिनल कॉस्ट असं म्हटलं जातं. म्हणजेच फर्स्ट युनिट प्रोड्यूस केलं आणि सेकंड युनिट प्रोड्यूस केलं यांच्यामधला जो काही डिफरन्स आहे त्याच्या माध्यमातून जी काही कॉस्ट आलेली आहे ती आपल्याला मार्जिनल कॉस्ट. त्याच्यानंतर सेकंड युनिट आणि थर्ड युनिट यांची जी काही कॉस्ट आलेली आहे यांच्यामधला जो काही डिफरन्स आहे ती मार्जिनल कॉस्ट. त्याच्यानंतर थर्ड युनिटची मार्जिनल कॉस्ट. त्याच्यानंतर थर्ड आणि फोर्थ यांच्या कॉस्टमधला डिफरन्स ही फोर्थ युनिटची मार्जिनल कॉस्ट. अशा पद्धतीने आपण त्या ठिकाणी मार्जिनल कॉस्ट ही कॅल्क्युलेट करत असतो.